या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। लंपी रोगामुळे महांगुळे गावात गेल्या 15 दिवसात 3 जनावरे मृत्युमुखी पडली आहेत। पशुवैद्यकीय विभागाचे प्रयत्न अपुरे पडत आहेत। आज तिसरा बळी गेला असून विष्णू राणे यांचा बैल मरण पावलाय। पारंपरिक मासेमारी आत्मसात करून त्याचे कौशल्य कायम मच्छीमारांनी जपून ठेवणं गरजेचं आहे। पारंपरिक मासेमारीत भविष्यात मच्छीमारांना वाचवेल असं मत शास्त्रज्ञ किजा कुडम यांनी व्यक्त केलंय। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वराड पंचायत समिती उपविभाग प्रमुखपदी शिशुपाल राणे व पेंडूर पंचायत समिती उपविभाग प्रमुखपदी उमेश प्रभू तसंच दांडे शाखा प्रमुखपदी हेमंत मोहनकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची सभा गणेश चतुर्थीनंतर सावंतवाडी मतदारसंघात होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले। गौरी गणपती दिवाळीसाठी 100 रुपयात आनंदाचा शीत देण्याचा निर्णय अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाने घेतला। विद्यापीठाच्या पदवीधर मतदारसंघाची सिनेट निवडणूक पुढील आदेश येईपर्यंत विद्यापीठानं स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे। विद्यापीठाच्या पदवीधर मतदारसंघाची सिनेट निवडणूक पुढील आदेश येईपर्यंत विद्यापीठानं स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे। शासनाच्या या निर्णयावरती युवा सेनाध्यक्ष आदित्य ठाकरे तसंच मनसेचे अमित ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे। राज्यात पहिल्या टप्प्यातील तलाठी भरतीची ऑनलाईन परीक्षा गुरुवारपासून सुरू झाली। मात्र परीक्षेच्या पहिल्याच दिवशी पाकीटॉकीच्या मदतीनं ऑनलाईन तलाठी परीक्षेचा पेपर फोडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये उघडकीस आला आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे तब्बल 15 वर्ष खजिनदार राहिलेल्या तसंच जळगाव शहरातील राष्ट्रवादीचे माजी खासदार ईश्वरलाल जैन यांच्या प्रसिद्ध राजमल लकीचंद ज्वेलर्ससह त्यांच्या मुंबई नाशिकसह विविध ठिकाणच्या 6 कंपन्यांवरती ईडी आणि आयकर विभागानं गुरुवारी छापेमारी केली। कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण तालुक्यातील उंबरी येथील निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणी बँक अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे। राज्यामध्ये ऑगस्ट महिन्यात पावसाचा खंड पडल्यानंतर आज शुक्रवारपासून विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे। नागपूरच्या विमानतळाजवळ असलेल्या एका रस्त्यावरती कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याचा व्हिडिओ समोर आलाय। भरधाव वेगानं जाणाऱ्या कारनं एका दुचाकीला जोरदार धडक दिली। शेवगाव तालुक्यातील अमरापूर येथील रेणुका माता मंदिरात चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना आज पहाटे समोर आली आहे। त्रिपुरात आणखी एका पत्रकाराची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली आहे। मागील 2 महिन्यातील दुसरी घटना आहे। भाजपा जिल्हा प्रवक्ते तथा माजी नगराध्यक्ष संजीव परब यांचा वाढदिवस शनिवार 19 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे। चंद्रयान 3च्या प्रपोल्शन मॉड्यूलपासून वेगळे झाल्यानंतर लँडर आता चंद्राच्या दिशेने पुढे जात आहे। शुक्रवारी लँडर चंद्रापासून काही अंतरावरती आहे। त्याने आता त्याचा वेग कमी केला असून लवकरच तो चंद्रावरती लँड होणार आहे। गेल्या काही दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात ठिकठिकाणी विजेच्या तारांची चोरी होत आहे। दिवाडी सिहोरा तुमसर या भागात विजेच्या तारा तोडून नेल्या जात आहे। विशेषतः रात्री शेतकरी शेतात जात नाही अशा वेळी टोळी येथे कटरने विजेच्या तारा कापते आणि निघून जाते। कॅगच्या अहवालात केंद्रातील 6 योजनांवरती ताशेरे ओढण्यात आले आहेत। या अहवालात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या खात्यावरती अधिक ताशेरे ओढण्यात आले असून या मुद्द्यावरून विरोधकांनी केंद्र सरकारला घेरला आहे। नितीन गडकरी यांचा काटा काढण्यासाठीच कॅगचा अहवाल आला असल्याचा दावा राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे। राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली आहे। मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत। राज्यात कॅसिनोचा कायदा रद्द करण्यासाठी मंत्रिमंडळात प्रस्ताव मांडण्यात आल्यानंतर याबाबत निर्णय घेण्यात आला आहे। राज्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री एक नंबरचे डरपोक आहेत, ते घाबरले म्हणून त्यांनी भाजपमध्ये उडी मारली, नाहीतर त्यांच्यावरती ईडीची कारवाई झाली असती अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली। एकाच घरातील 3 मुलांचा धक्कादायकरित्या मृत्यू झाला आहे, तर याच घरातील 7 सदस्यांची प्रकृती गंभीर असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे। हरियाणातील रोहतक येथील बालंद गावातून ही घटना समोर येत आहे। हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये एकूण 276 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत। पुण्यात गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाही। भर रस्त्यात तुंबळ हाणामारी टोळक्यानं तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। भारत आणि पाकिस्तान यांच्यातील रंगतदार सामना 14 ऑक्टोबर रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळवण्यात येणार आहे। पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तर यांनी केलेल्या विधानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे। विश्वचषकात पाकिस्तानचा संघ भारताचा पराभव करेल असा विश्वास शोएब अख्तर यांनी व्यक्त केला आहे। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी मंत्री दीपक केसरकर यांची मिमिक्री केली। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं युट्यूब चॅनल.